आता आपल्याकडे एक नवीन ट्रेंड आलाय तो डिजिटल. म्हणजे आपल्याला काही जरी झालं तर डॉक्टरकडे जायच्या अगोदर आपण आपल्या ह्याच्यावर Google कडे जातो किंवा अजून कुठच्या सोशल मीडियावर जातो आणि त्याच्यावर रिसर्च करतो. हे कितपत योग्य आहे? कारण हे मला वाटतं लोकांना ह्याची माहिती असायला पाहिजे. तुम्हाला खरं वाटणार नाही, पण माझ्याकडे येणारे जे पेशंट असतात, ते हं, तर एकतर सगळ्या डॉक्टरांच्याकडे जाऊन आलेले असतात आणि Googleवरती रिसर्च करून आलेले असतात. अँड आय एम हॅपी की त्यांना त्या रोगाची माहिती असते. म्हणजे हं, मला जास्ती त्यांना सांगावं लागत नाही. पण हं, ते जी माहिती आपण Googleवरती घेतो, ती फक्त माहितीपुरतीच हं, मर्यादित असावी असं मला वाटते. ते वाचून जर का तुम्ही ट्रीटमेंट करायला लागलात, तर हं. दॅट इज अ रॉंग पार्ट. करेक्ट. मग ते कसं आहे, की आपण पूजा करताना देवाला नमस्कार करतो हा आपल्याकडनं करतो. पण जेव्हा पूजा सांगायची असते तेव्हा भटजी लागतो. तर ते डॉक्टर्स मला वाटते साधारण आता त्या रूपात जाऊन बसलेले आहेत, की म्हणायच्या पुरते डॉक्टर झालेले आहेत. पण ते तसं न होता हं. प्रॉपर ट्रीटमेंट घेणं हे फार गरजेचं करेक्ट. आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही भले तुमचा होमवर्क करून या. हं. पण डॉक्टर हा होताना ही हॅज टू गो थ्रू सर्टन प्रोसेस, स्टडीज एक्सपिरियन्स. स्टडीज एक्सपिरियन्स अँड हिज नॉलेज. तर त्या शास्त्राला काहीतरी एक किंमत असते. हं, एव्हरी मशीन ऑर हं, एव्हरी सायन्स, द मॅन बिहाइंड द सायन्स अँड मॅन बिहाइंड द मशीन इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हं, तुमच्या Googleच्या मागचा मशीन जे आहे, हं, ते जरा बाजूला ठेवून खरोखर आपल्याला जे व्हॅल्यू घ्यायला पाहिजे, ती हं. त्यातनं घेतली पाहिजे. जिथं सल्ला डॉक्टरांचा घ्यायला पाहिजे, तिथं घ्यायलाच पाहिजे. यू कॅनॉट परफॉर्म अ सर्जरी ऑन युअरसेल्फ करेक्ट. अँड अ ट्रीटमेंट ऑन युअरसेल्फ.